आज मी तुमच्या सगळ्यांसाठी घेऊन आली आहे एक नवीन कुकिंग व्हिडिओ। तर आज मी बनवणार आहे पास्ता आणि तुमच्यासोबत शेअर करणार आहे त्याची रेसिपी। सो तुम्ही घरी नक्की ट्राय करा, ते खूप इझी आणि खूप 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 जास्त इझी आहे, तुम्ही घरी ट्राय करू शकता। तर चला आपण स्टार्ट करूया आता रेसिपी। सगळ्यात पहिले आम्ही लोकांनी इथे ठेवलं आहे पास्ता बॉईल करायला, ज्यात आम्ही आधी घेतला पास्ता, मग थोडा ॲड केलं आहे पाणी आणि मीठ, आणि इथे बाकीचे सगळे वेजीज आम्ही कापून घेतले, जसं कांदा, टोमॅटो, मिरची, गार्लिक आणि कांद्याची पात। तुम्हाला जर अजून वेजीज ॲड करायचे तर तुम्ही करू शकता, पण आमच्याकडे एवढेच अवेलेबल होते, सो आम्ही हेच टाकणार आहोत। आणि पास्ता बनवणार आहे आम्ही दोघी, मी आणि माझी सिस्टर, आम्ही दोघी मिळून हा पास्ता बनवणार आहे। तर चला, तर आता आपण एक पॅन घेतला आहे, त्याच्यात आपण बटर टाकणार आहोत। तर आता बटर मी टाकलं आहे। आता आपण त्याच्यात गार्लिक टाकून घेणार आहोत आणि मिरची, मग त्याला नीट आपण मिक्स करून घेऊया। आणि मग आपण टाकणार आहोत कांदा, टोमॅटो आणि कांद्याची पात। आता मी सगळे वेजीज टाकलेत आणि त्याला छानपैकी मिक्स करून घेतले। आता आपण टाकूया सगळे मसाले। सगळ्यात पहिले आपण टाकूया मीठ, मग आपण टाकणार आहोत मसाला। तर आता मसाले टाकून झाले आहेत, आता आपण टाकणार आहोत सॉस। तर सगळ्यात पहिले आम्ही टाकले रेड चिली आणि ग्रीन चिली, तुमच्याकडे जे अवेलेबल असतील तुम्ही टाकू शकता। सो तुम्ही बघू शकता इथे पास्ता बनतो आहे। आणि आता आम्ही लोक टाकणार आहोत मेन स्टेप, म्हणजेच पास्ता। शकता पास्त्याला, तर चला आता आपण टाकूया। आता आम्ही पास्ता ॲड केलाय, तर आपण बघूया त्याचा फायनल लुक। सो तुम्ही आता पाहू शकता आम्ही चीज सुद्धा त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे। तर हा आहे पास्ताचा फायनल लुक। तर हा आहे पास्ता। तर तुम्हाला पास्त्याची रेसिपी इझी आणि छान वाटली की नाही ते कमेंटमध्ये नक्की सांगा। आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये। बाय।